पालकमंत्री नितेश राणे यांनी माजी मंत्री आमदार दीपक केसरकरांचं कौतुक केलंय। सावंतवाडी येथील कार्यक्रमात ते बोलत होते, पाहूया। सिंधुरत्न योजना जी सन्मान्य दीपक केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या योजनेमार्फत केसरकर साहेबांच्या एकंदरीत चांगल्या नियोजनामुळे सिंधुदुर्गच्या ग्रामीण भागामध्ये विविध पर्यटन प्रकल्पाची सुरुवात आणि निधी उपलब्ध करण्याचं काम त्या योजनेच्या माध्यमातून झालेलं आहे। आमच्या वैभववाडीमध्ये आपल्याला ग्लास पूल, इकडे असलेलं ह्या फुलपाखरू प्रकल्पाबरोबर आता इथे ट्री हाऊस म्हणजे मेन गेट बांधणं, सगळे जे सुविधा, त्याच्यामुळे फुलपाखरू प्रकल्प महोत्सवाच्या बरोबर हा पूर्ण भाग पर्यटनाच्या माध्यमातून विकसित कसा होईल याची पुरेपूर काळजी आणि नियोजन केसरकर साहेबांनी सिंधुरत्नाच्या माध्यमातून घेतली होती। आणि त्या अंतर्गत हा फुलपाखरू महोत्सव दरवर्षीप्रमाणे आधी वर्षी साजरा झालेला आहे। गेल्या वर्षी 600 ते 700 पर्यटक इथे येऊन गेलेले आहेत। मला विश्वास आहे की ह्या एकंदरीत अजून चांगल्या नियोजनामुळे, ट्री हाऊसमुळे त्या येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येमध्ये दुपटीने वाढ होईल, असं माझा ठाम विश्वास आहे।